दुर्वा, ते प्रिंटआउट्स काढलेस का? ऍक्च्युअली पप्पा आता पण निघूयात ना, तो उशीर होईल आपल्याला. आणि कोर्टाच्या इथे गेल्यावर मी काढेन ना प्रिंटआउट, तिथे बरीच दुकान आहेत. बर, ठीक, चल. सांभाळून जा. केस तुम्हीच जिंकणार. गजाननला अभिषेक केलाय मी. हो काका, आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत. ही केस नक्कीच तुम्ही जिंकणार. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच. आज कोर्टामध्ये त्या सावरडेकरचे 12 वाजवतो की नाही बघा. हो, अजिबात सोडू नका त्याला, चांगली अद्दल घडवा त्याला. दुर्वा, काय करणार आहेस तू आता? मला काही सुचत नाहीये रे. हे सांगणार आहेस का तू सानी काकांना? टेन्शन वाढवू नकोस माझं. रंगा कुठे? माही दिसलाय दिवसभर, तो कुठे गेलाय काहीच माहिती नाही. काय करू मी, सांग ना. आता काय, सगळं देवबाप्पावर सोडूया, करेल तो सगळं व्यवस्थित. दुर्वा, चल निघूया, उशीर होतोय, इथे रिक्षाही मिळत नाही. चल चल. आणि मोबाईल घेतलायस ना? हो आहे. प्रिंट आउट्स पण काढायचे आपल्याला. चल उशीर होतोय, येतो. साहेब नाही आले नाही की? येतील रे. सोनटक्के, आधी तू तोंड उघडायचं नाही. कळलं? त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. त्यांना सरळ पुरावे समोर ठेवायला सांगायचं. साहेब तुम्ही काही काळजी करू नका, ही केस आपलीच आहे. त्या मधाळ्याचं काय केलं? तो कोर्टात हजर राहणार नाही याची खबरदारी घेतलीत का? मधाळे आजारी असल्यामुळे कोर्टासमोर येऊ शकणार नाही असं मी अर्ज लिहिलाय आणि त्यावर त्याची सही सुद्धा घेतलेली आहे. शिवाय कोर्टासमोर सिद्ध करण्यासाठी मी मेडिकल सर्टिफिकेट पण घेतलेले आणि मधाळेनी आपल्या बाजूने दिलेली साक्ष मी ऍफिडेव्हिटवर लिहून घेतली आणि त्यावर त्याची सही पण घेतलेली आहे. आणि या सगळ्या डॉक्युमेंट्स जज साहेबांसमोर पोहोचवण्याची मी प्रोसिजर पण केलेली आहे.